तर लांबपणी आवडीनं वाटायचं की डबलच्या बसमध्ये बसायला भेटेल तर मजा येईल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही डबलची बस. स्वागत आहे मित्रांनो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहोत मुंबईला. थोडं मुंबई CST थोडं काम आहे आपलं. आणि आपल्यासोबत आहे आज आकाश. कारण का मी आताच गाडी शिकलो आहे, नवीनच 2 महिने झालेत फक्त. आणि मुंबईला तुम्हाला माहिती आहे गाडी चालवणं किती अवघड आहे. म्हणून आपला आकाश ऑल इंडिया परमिट ड्रायव्हर आहे. सो मित्रांनो आता मी गाडीमध्ये CNG भरायला आलो आहे. CNG पंपावर खूप ट्रॅफिक आहे, बघू शकता तुम्ही. इकडे खूप गाड्या आहेत. 15-20 मिनटं तरी लागतील आम्हाला इथे. सो CNG भरून झालेले आहे आणि आता आपण निघतोय पुढे. तर आता इथून आपण पहिल्या खारघरला जाणार आहोत. तिथे आपला एक मित्र येतोय. मित्र म्हणजे माझ्या मामाचा मुलगा येतो. तर त्याला पण सोबत घेतो आपण आणि निघू मग पुढे. मित्रांनो आपण थोडं पुढे आलो आणि जोराचा पाऊस लागला आपल्याला. बघू शकता तुम्ही खूप जोराने पाऊस आलेला आहे. काल रात्रीपासून पाऊस चालू आहे. आज सकाळपर्यंत पावसाने हाहाकार मचवला आहे. बघू शकता तुम्ही किती जोरात पाऊस पडतो. समोरचं काय दिसत पण नाही, असं एवढा जोरात पाऊस पडतो. पण आपल्यासोबत आहे चाणक्य ड्रायव्हर. पण आकाशकडे सांगतात आपल्यासोबत चाणक्य ड्रायव्हर आहेत म्हणून आपण थोडे लवकर जाऊ मुंबईला असं सांगतो. सो आपण आता खारघरला पोचलो आहेत आणि रोहितचा वेट करतोय. त्याला कॉल केलेला मी आताच. येतोय थोडा वेळ लागतो. तर बघूया किती वेळ लागतोय त्याला यायला. सो रोहित आलेला आता, तुम्ही बघू शकता. लेट्स गो. गणपती बाप्पा मोरया. I could wait 1,000 days. You never wait for me. You never wait for me. Even when I ran away, you're all that I could see. You're all that I could see. When I could hardly walk on my own, I had to lift myself out of the trench below. Haven't I suffered enough to let you go? आता मी नेरूरला पोचलोय. तर थोडा नाश्ता करण्याचा विचार आहे. भूक लागली थोडी. तर बघूया नाश्त्यासाठी काय भेटते का आपल्याला पुढे. कारण का मुंबईला जायचं तर 1-1.5 तास तर लागेलच. तर चला नाश्ता करून घेऊया. ब्रेकफास्ट. मित्र तुला काय बोलायचं? सो आपण वडापाव घेतोय, गाडीतच खाऊ. उशीर नको व्हायला मुंबईला जायला. आणि आकाश पाणी घेतो. झालेला आहे आणि आता आपण टोल नाक्यावर पोहोचलो आहोत. तर इथून आपल्याला पुढे 1 तासाचं अंतर लागेल मुंबईला पोहोचण्यासाठी. तर
चला पुढे जाऊया आता, बघूया किती टोल लागतो आपल्याला. आकाश किती टोल लागेल इथं? हा टोल नाकाच बंद आहे का? चांगली गोष्ट आहे. देतो फोन. हा टोल आम्ही देतो. आम्ही देतो. हे बघा महाराष्ट्र नवनिर्माण सेना चिंधरण गावचे अध्यक्ष आहेत मनसे अध्यक्ष आकाश कडू. टोल माफ असतं आपल्याला 46 वाला. पचका ना होणार, फास्टॅग मधून कट होतील आपल्या. दुसरा काय फास्टॅग लावले? यो इथे लावला नाही. तर टोल नाका पास झालेला आहे मित्रांनो. टोल आपला घेतला नाही, टोल लागलाच नाही. तर चला जाऊया पुढे. पोहोचत आहोत आणि या बिल्डिंगी बघा किती मोठ्या मोठ्या आहेत. बघा कमीत कमी 20-30 माळ्याचा टावर आहे हा. पूर्ण आकाशात जातोय. भयंकर अशा भव्य दिव्य अशा इमारती आहेत तिकडे. 100 माळ्याचा किती? 100 माळ्याचा नसेल. 100 खारघर मध्ये 100 झाले. खारघर मध्ये कधी 100 माळ्याचा टावर यायला लागेल बघायला. मग नक्कीच जबरदस्त वाटतोय बघा बघायला. आणि थोड्याच वेळात आपण पोहोचू मुंबईला. तब्बल अर्धा पाऊण तास चला आपण गाडीतच आहोत. आकाश तिकडे मागे गाणं ऐकतोय. रोहित आला म्हणून त्याला आराम भेटला, तर त्यालाच गाडी चालवायला लागली असती. तर चला पुढे जाऊया. आणि आता मुंबईला आम्ही पोहोचलेलो आहोत. तर इथे पावसाचा एक थेंब पण नाही. पनवेलमध्ये जेव्हा निघलेलो पनवेलमधून तेव्हा धो पाऊस पडत होता, धारा लागलेल्या मोठ्या पावसाच्या. आणि इथे बघतो आपण एक थेंब सुद्धा नाही आहे पावसाचा. बघू शकता मनीष मार्केटच्या समोर चाललो आपण, मनीष मार्केटमधून. आणि बघा ऊन पडलाय कडक. तर नक्कीच आश्चर्याची गोष्ट आहे. पनवेलमध्ये खूप पाऊस होता आणि मुंबईमध्ये एक थेंब पण नाही. तर चला आता आपण जाऊया पुढे. तो मुंबईला पोहोचलेला होता आणि गाडी पार्क करतोय. पार्किंग आपल्याला अजून 1-1.5 किलोमीटर पुढे जायचं आहे, पण गाडी पार्क इथेच करायला लागेल. आणि मित्रांनो गाडी आपण पार्क केली इथे 150 रुपये एका तासाचे. बाबा लय महागाई आहे. आणि चावी पण द्यावी लागते. जर त्यांना गरज भासली तर ते गाडी पुढे घेतात. पण खूपच महागाई आहे मुंबईमध्ये. एका तासाचे 150 रुपये. आणि आपण पनवेलला खारघरला कुठे मॉलमध्ये गाडी लावली तर दिवसभर लावली तरी पण 40 रुपये घेतात. काम शिकणं पडली.
तर बघूया अजून आपल्या पुढे काय काय बघायला भेटतं. मी तर पहिल्यांदाच आलो आहे मुंबईला गाडीमध्ये. ट्रेनमध्ये आलेलो परंतु कारमध्ये पहिल्यांदाच आलो. तर चला. आणि आकाशला भूक लागली. CST इथे पोहोचलेलो आहोत. बघूया छत्रपती टर्मिनल्स मुंबई. मी जातो ट्रेनला, तुम्ही या. माणसं आणि एवढी माणसं बघून आकाश थोडा काय घाबरलेला आहे. तो म्हणतो ही माणसं कशी पण चालतात रस्त्यावर. तर नक्कीच मित्रांनो मुंबई म्हणतात पण खरंच मुंबई ही कोल्यांची नगरी ही खरोखर म्हटली जाते. पण इकडे आल्यावर बघा शिवाची मुंबई. एवढा भारी स्टेशन आहे. तू काय आलाच नव्हता का इथं? तू मुंबई इथं आला नव्हता? अरे मला 1 हप्ता पहिले समजलं स्टेशन आहे. इथं लास्ट स्टेशन आहे. इथं मोठी कॉमेडी झाली मित्रांनो. रोहितला आता समजलं का स्टेशन आहे म्हणून. मग तुला काय वाटलेलं काय? चर्च बीच. 2 महिन्यानंतर कॅनडाला जाणार आहे. त्याचा परिणाम आत्ताच दिसतोय का त्याला मुंबई स्टेशन आहे म्हणून ते पण माहीत नाही. एवढं भारी. मग तुला काय साधं वाटलं काय? तिकडे स्पॉट भारी आहे. गुलाबा आपला मरीन ड्राईव्ह. ये बडे बडे ये लंबे लंबे. तू थांबलंच नाही. बससाठी गर्दी बघा बाबा बाबा. तर लहानपणी आवडीनं वाटायचं की डबलच्या बसमध्ये बसायला भेटेल तर मजा येईल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही डबलची बस. इकडून आले असतो ना, हे बी इथून एकदा आले असतो. चल आता इकडून आले असतो ना, मी इथं आले असतो. ओ भाई आगे भी और पीछे भी, दाएं भी नहीं बाएं भी. कसलं ऊन लागतं मित्रांनो. घरातून निघत नव्हता. घरात बोलतो एवढा पाऊस आहे कुठे जायचं बोलतो एवढे पावसात. आणि इकडे येऊन बघतोय तर गरम होतोय. पुढचा हे पण नाही याच्या पुढून राईड आहे. सो शॉपिंग डन झालेली आहे. एक वस्तू घेतलेली आहे, सरप्राईज आहे तुमच्यासाठी. घरी गेल्यावर समजेल ते काय आहे ती. आकाशच्या हातात आहे. मुंबईमध्ये रोड साईड शॉपिंग केली आम्ही. 2 लाखाची. हा 2 लाखाच्या आसपास. नक्कीच खूप मोठी अमाऊंट आहे. आकाश खिशात घेऊन आलेला 2 लाख. 3 लाख का चेक आहे. 3 लाख रुपये खिशात घेऊन फिरणारा माणूस आहे आकाश. आणि
तर आता खूप फिरलो आहे मी मुंबई, म्हणजे जास्त काही फिरलो नाही तरी आता बघू कुठे काय भेटते का खायसाठी जेवणासाठी. ते जेवायचं काय करायचं आपल्याकडेच जायचे ना वाशीला. चला आपल्या इकडेच जाऊ जेवायला. सो आता भूक लागली आहे तर आम्ही जेवायला थांबलो आहे. वाशी येते स्टिटर्समध्ये. रोहित सांगतो इथूनची बिर्याणी खूप फेमस आहे. बिर्याणी मागितली, बघू आता कशी लागते बिर्याणी. भाई भारी आहे का बिर्याणी? बघू आता. सो बिर्याणी छान होती मित्रांनो, खरंच खूप टेस्टी होती. स्टिटर्स तुम्ही येऊ शकता. तर चला पुढे जाऊया. तर मुंबईला आपण ज्या दुकानात गेलेलो शॉपिंगसाठी तिथे व्हिडिओ काढायची परमिशन नव्हती मित्रांनो, म्हणून त्या ठिकाणची व्हिडिओ नाही घेतली. तर आपण जी वस्तू आणण्यासाठी मुंबईला गेलेलो ती वस्तू तुम्हाला थोड्याच वेळात मी दाखवतो घरी गेल्यावर. आता पोचू आम्ही थोड्या वेळात. सो मित्रांनो आताच घरी पोचलो आहे आणि तुम्हाला दाखवतो मी मुंबईला कशासाठी गेलेलो. तर आपण न्यू ड्रोन घेतलेला आहे, याच्यासाठी आपण मुंबईला गेलेलो. तर फ्लायमोर किट घेतलेली आहे आपण. याच्यासोबत अजून एक बॉक्स आहे. तर याची अनबॉक्सिंग व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ आपली याची अनबॉक्सिंग असेल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आणि याच्या पुढचा व्हिडिओ असेल तो ड्रोनचा अनबॉक्सिंग असेल आणि आपण ड्रोन उडवून पण सुद्धा बघू. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.